तुम्ही जर पहिल्यांदा जर खाजा बनवत असाल तर ह्या पद्धतीने जरी बनवलं तर तुमचा खाजा अजिबात बिघडणार नाही। तर 1 किलोच्या प्रमाणात आपण खाजा बघणार आहे कसा बनवायचा ते। तर इथे मी मैदा घेतलेला आहे, 1 किलो एवढा हा मैदा आहे। मैदा चाळून घ्यायचा आणि 1 किलो मैद्यासाठी मी 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि तूप घ्यायचं आपल्याला 150 ग्रॅम एवढं हे तूप घेतलेलं आहे। तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि पळीनं जर बघितलं तर 2 ते 3 पळ्या होतील एवढं हे तूप आहे। तर गरम आहे तोपर्यंत चमच्याने अगोदर सगळीकडे तूप मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण हाताने सर्व मैद्याला हे तूप एकसारखं लावून घ्यायचं। म्हणजे मैदा जर तुम्ही मूठ दाबून बघितले तर अशा पद्धतीने मूठ होते। तर अशा सगळीकडे असं तूप लागलं पाहिजे। तर सगळं तूप लावून झाल्यानंतर मग आपण पाणी टाकायचं आहे आणि पाणी थोडं थोडं टाकत हे पीठ मळून घ्यायचं। एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी शिंपडत आपण हे पीठ घट्ट मळून घ्यायचं। जास्त पातळ पीठ मळायचं नाही, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं घट्टच मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते लाटायला पण सोपं जातं। तर पीठ मळून झालंय, 10 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया। आणि साखर घेतलेले 1 किलो एवढी साखर आहे। तर 1 किलो मैद्यासाठी 1 किलो साखर घेतलेले आणि पाणी आपल्याला 750 ml एवढं पाणी टाकलेलं आहे। तर ह्याचा आपण एक तारीचा पण थोडासा अलीकडचाच पाक बनवून घ्यायचा आहे। तर साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचं आणि बघू शकता पाक तुम्ही थोडासा थंड झाला की हाताने चेक करून बघायचा असा। तर आपल्याला हलका पाक चिकट लागतो बोटाला किंवा हलकी एकतार येते इथपर्यंतच पाक करून घ्यायचा आहे। तर जास्त पाक ही पुढे जाऊ द्यायचा नाही। आणि यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा, एका लिंबाचा रस तुम्ही यामध्ये टाकू शकता, कारण पाक जास्त वेळ जरी राहिला तरी नंतर त्याची साखर वगैरे बनत नाही। तर आपला पाक पण आपण बनवून तयार झालेला आहे, तो साईडला ठेवून द्यायचा। आणि आता ह्या पिठाचे मी 4 गोळे असे बनवून घेतलेले आहेत। तर ह्याच्या आपण एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या। तुम्हाला जेवढं जास्त पसरून लाटता येऊ शकतं तेवढं लाटून घ्यायचं, म्हणजे एकदम ट्रान्सपरंट आपला किचन ओटा खाल्ला आतला दिसला पाहिजे। बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही सर्व पोळ्या आपण लाटून घ्यायच्या। तर एकावर एक मी 4 पोळ्यांच्या म्हणजे लेयर्स बनवत आहे। तर मला जेवढं लाटता येतं तेवढं मी लाटून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीने मी 4 पोळ्या बनवून घेत आहे। तर 4 गोळे एकदम साईडला काढून घ्यायचे, म्हणजे एक साईज होते। आणि नंतर हे तूप घेतलेलं आहे, तर प्रत्येक पोळीला अशा पद्धतीने तूप लावायचं आणि वरून मैदा टाकायचा। मैदा तुम्ही चाळणीने देखील व्यवस्थित टाकू शकता, मैदा व्यवस्थित टाकला म्हणजे याला लेयर व्यवस्थित सुटतात, प्रत्येक लेयर अशी सेपरेट होते मग। तर अशा एकावर एक ह्या 4 पोळ्या टाकून मैदा तूप लावायचा आणि मैदा टाकायचा। तर मैदा व्यवस्थित सगळीकडे टाकून घ्यायचा असा प्रत्येक लेयरमध्ये आणि हलका हाताने आपण हे रोल करून घ्यायचं। याला जास्त दाबायचं नाही। या कडेच्या कडा मी कट करून घेत आहे आणि चाकूने तुम्ही असे ह्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे। तर अशा पद्धतीने हे सर्व रोल मी कट करून घेत आहे आणि अंगठ्याने तुम्ही असं थोडंसं मध्ये दाबायचं आणि 2 वेळाच लाटून घ्यायचं आहे। तुम्ही उभं एकदा आणि आडवं एकदा असं फक्त 2 वेळाच याला लाटायचं आणि अंगठ्याने एका साईडनं दाबायचं, म्हणजे ते बघू शकता तुम्ही लेयर्स थोड्या बाहेर येतात। तर अशा पद्धतीने सर्व खाजा मी लाटून घेत आहे। लाटून झाल्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर मीडियम गॅसवरती आपण खाजा तळून घ्यायचा आहे। गॅस मोठा केला तर खाजा पटकन तळला जातो आणि तो नंतर मऊ पडतो। म्हणून तुम्हाला जर खाजा क्रिस्पी जास्त दिवस तसाच राहायचा असेल तर खाजा तळण्यासाठी टाइम जातो थोडा, एक बॅच तळण्यासाठी 10 ते 12 मिनिट तरी लागतात। पण बारीक गॅसवरतीच आपण हा गोल्डन रंगावरती तळून घ्यायचा आहे। तर खाजा तळून झालेला आहे आणि पाक आपला तयार आहे। तर पाकामध्ये तेलातून काढायचा आणि पाकामध्ये टाकायचा। याला तुम्ही एका साईडनं बुडवू शकता किंवा दोन्ही साईडनं, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर दोन्ही साईडनं बुडवून घेऊ शकता। पण पाकामध्ये गरम गरम टाकल्यामुळे पाक पूर्ण आतमध्ये जातो, त्यामुळे टाकायचा आणि काढायचा। 1-2च मिनिट पाकामध्ये ठेवायचा आणि लगेच काढून घ्यायचा। जास्त वेळ ठेवला तर मग जास्त पाक खाजामध्ये शोषला जातो, मग ते जास्त गोड होतं। आपल्याला जास्त गोड नको आहे तर तुम्ही लगेच काढायचा आणि टाकायचा, अशा पद्धतीने काढून घेऊ शकता। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।